विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा मी हर्षल कोठावदे आपलं स्वागत करतो। शिक्षक पात्रता परीक्षा 2021 च्या अंतर्गत टी क्लास 74 मध्ये मनतरंग हर्षल कोठावदे लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत। या अगोदर आपले 73 टीईटीचे काही लाईव्ह क्लास, काही अपलोड व्हिडिओ धरून आजचा 74वा क्लास आहे। आज आपण नवीन विषय घेऊन आलोय, इयत्ता 8वीचं इतिहास व नागरिकशास्त्र, इयत्ता 8वी आणि याचा खूप उपयोग होणार आहे। 8वी इतिहास शालेय नोट्स भाग 1 मध्ये आपलं स्वागत। या नोट्स तुम्हाला हव्या असतील तर संपर्क करू शकतात 9921 870 820 वर। चला तर आपल्या भागाकडे वळूया। तर याचे मी 2-3 भाग बनवले, त्यातला भाग 1 आपल्या समोर आता विस्तृतपणे विशद करत आहे। 8वीच्या पुस्तकात दिल्याप्रमाणे इतिहासाची साधनं काय काय आहेत बघा। तर पुण्यातील आगा खान पॅलेस येथे गांधी स्मारक संग्रहालयात महात्मा गांधींच्या वापरातील वस्तू व कागदपत्र उपलब्ध आहेत। मग महात्मा गांधीजींची कागदपत्र कुठे उपलब्ध आहेत? तर पुण्यातील आगा खान पॅलेस येथे। स्वातंत्र्यपूर्व काळातील लोकजागृतीची वृत्तपत्र कोणती होती? तर त्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने नाव घ्यावं लागतं। ज्ञानोदय आहे, ज्ञानप्रकाश आहे, केसरी आहे, दीनबंधू आहे, अमृत बाजार पत्रिका आहे। त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, मासिक निबंधमाला कोणाची होती असा जर प्रश्न, मासिक निबंधमाला कोणाची होती? तर विष्णू शास्त्री चिपळूणकर। लोकहितवादींचं नाव काय? गोपाळ हरी देशमुख। त्यांच्या साप्ताहिकाचं नाव काय? तर प्रभाकर नावाचं त्यांचं साप्ताहिक होतं। त्याच काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काही वृत्तपत्रे प्रकाशित होतात आली, आणि ती वृत्तपत्रे कोणती ते सुद्धा समजून घेणं तेवढंच क्रमप्राप्त आहे। जानेवारी 1920 मध्ये मूकनायक नावाचं पाक्षिक, एप्रिल 1927 मध्ये बहिष्कृत भारत नावाचं पत्र आणि जनता व प्रबुद्ध भारत ही 2 वृत्तपत्रे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालवली। त्यानंतर रवींद्रनाथ टागोर यांचे जन गण मन हे जे राष्ट्रगीत आहे, आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात भाष्य साधन म्हणून उपयुक्त आहे। याच काळात इसवी सन 1913 मध्ये दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित्रपट सृष्टीची मुहूर्तमेढ रोवली। हा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो। 1913 मध्ये दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित्रपट सृष्टीची मुहूर्तमेढ रोवली। याच काळात युरोप आणि भारतामध्ये काय काय घटना घडल्या हे सुद्धा तुमच्या 8वीच्या पुस्तकात दिलेलं आहे। युरोपीय इतिहासात इसवी सनाचे 13वे ते 16वे शतक हे प्रबोधनाचे युग मानलं जातं। मग प्रबोधनाचं युग म्हणजे काय? तर याच काळामध्ये समाजामध्ये प्रबोधन घडलं, धर्मसुधारणा घडल्या, भौगोलिक शोध घडले। याच प्रबोधन युगामध्ये लिओनार्दो द विंची हे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होऊन गेलं, ज्यांच्या 2 चित्राकृती ज्या आहेत त्या अजरामर ठरल्या। त्यामध्ये मोनालिसा व द लास्ट सपर नावाच्या ज्या चित्राकृती आहेत त्या लिओनार्दो द विंचीच्या अतिशय अजरामर ठरलेल्या आहेत। इसवी सन 1450 मध्ये जर्मनीच्या जोहान्स गुटेनबर्ग याने छपाई यंत्राचा शोध लावला। छपाई यंत्राचा शोध लागला आणि खऱ्या अर्थाने आधुनिकतेची कास जगभर पसरली। त्याच काळात इसवी सन 1487 मध्ये भारताचा शोध घेण्याच्या बार्थोलोम्यू डायस या पोर्तुगीज खलाशाचा प्रयत्न असफल ठरला, परंतु तो आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत अर्थात केप ऑफ गुड होप पर्यंत पोहोचू शकला। इसवी सन 1492 मध्ये क्रिस्तोफर कोलंबस सुद्धा भारताच्या शोधासाठीच निघाला होता, पण तो मात्र अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला। इसवी सन 1498 मध्ये घडलेली घटना भारतासाठी फार महत्त्वाची आहे, कारण तिथून खऱ्या अर्थाने जो बदल झाला आहे, तर इसवी सन 1498 मध्ये पोर्तुगीज खलासी वास्को द गामा आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर कालिकत बंदरावर येऊन पोहोचला, जिथे तो झामोरीन नावाच्या राजाला भेटला होता। इंग्लंडने अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर 13 वसाहती स्थापन केल्या। हा 100% प्रश्न विचारला जाऊ शकतो की इंग्लंडने अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर किती वसाहती स्थापन केल्या? 13 वसाहती स्थापन केल्या। त्याच काळामध्ये जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या नेतृत्वाखाली अमेरिकन वसाहतींनी अमेरिकेचे स्वातंत्र्य युद्ध घडवून आणले, हे तुम्हाला ज्ञात आहे।
इसवी सन 1600 मध्ये इंग्रजांनी भारतात व्यापार करण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली। या कंपनीने जहांगीर बादशाहकडून परवानगी मिळवून सुरत येथे वखार स्थापन केली। या नोट्स तुम्हाला हव्या असतील तर वरच्या भागामध्ये 9921870820 हा क्रमांक दिलाय, त्यावर तुम्ही संपर्क करू शकतात। सो भारतातील व्यापारी स्पर्धेमध्ये इंग्रज आणि फ्रेंच या एकमेकांचे इतके कट्टर प्रतिस्पर्धी झाले की त्यांच्या 3 युद्ध झाली। त्या युद्धांनाच कर्नाटकाचे युद्ध, कर्नाटक युद्ध म्हणून ओळखलं जातं। याच युद्धांमध्ये तिसरं जे युद्ध होतं, या तिसऱ्या युद्धात इंग्रजांनी फ्रेंचांचा निर्णायक पराभव केला। त्यानंतरची घटना इसवी सन 1756 मध्ये सिराज उद्दौलाने इंग्रजांवर चाल करून कोलकात्याची वखार काबीज केली। यामुळे इंग्रज संतप्त झाले। त्याचवेळी रॉबर्ट क्लाइव्ह याने मुत्सद्दीगिरीने सिराज उद्दौलाचा सेनापती मीर जाफर यास नवाब बनवू असं आमिष दाखवलं आणि आपल्या बाजूने केलं आणि जे व्हायचं तेच झालं। विद्यार्थी मित्रांनो, इसवी सन 1757 साली प्लासी येथे सिराज उद्दौला आणि इंग्रज यांच्यात युद्ध झालं, परंतु मीर जाफर जो सेनापती होता सिराज उद्दौलाचा, याच्या फितुरीपणामुळे सिराज उद्दौलाचा पराभव झाला। घर का भेदी, बरोबर आहे की नाही? याला घर का भेदी म्हणतात आणि हे भारतात असंच प्रत्येक इतिहासामध्ये हेच होतं। इंग्रजांच्या कृपेने मीर जाफर नवाब बनला। पुढे त्याने पुन्हा इंग्रजांना विरोध केला त्याने सुद्धा। त्यावेळेस त्याचा जावई जो होता मीर कासिम, लक्षात ठेवा सिराज उद्दौला कोण होता? त्याचा सेनापती मीर जाफर। मीर जाफरचा जावई मीर कासिम याला नवाब बनवलं गेलं। मीर कासिमने पुन्हा इंग्रजांविरुद्ध बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न करताच पुन्हा इंग्रजांनी मीर जाफरला पुन्हा नवाब बनवलं। बघा म्हणजे कशा पद्धतीने वेड्यात काढलेला आहे इंग्रजांनी या मीर जाफरला, हे तुम्हाला इथे लक्षात येईल। यामुळे जो मीर कासिम होता, मीर जाफरचा जावई, याने काय केलं? अयोध्येचा नवाब शुजा उद्दौला, मीर कासिम, अयोध्येचा नवाब शुजा उद्दौला आणि मोगल बादशाह शाह आलम यांनी इंग्रजांविरुद्ध एकत्र मोहीम काढली आणि त्याचीच परिणती म्हणून इसवी सन 1764ला बक्सारचे युद्ध झाले। त्यात इंग्रज विजयी झाले। यामुळे दिवाणी म्हणजेच महसूल गोळा करण्याचा अधिकार ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला मिळाला आणि इथून खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा इंग्रजांचा पाय भारतामध्ये रोवायला सुरुवात झाली। तर 1764ला बक्सारचं युद्ध झालं होतं। त्यानंतर इंग्रज म्हैसूर युद्ध, म्हैसूर राज्यातील हैदर अली जो होता याने उठाव करून म्हैसूरचं राज्य पुन्हा ताब्यात घेतलं होतं। हैदर अलीच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा टिपू सुलतान हा म्हैसूरच्या सत्तेवर आला। त्याने इंग्रजांविरुद्ध प्रचंड लढा दिला, पण इसवी सन 1799 मध्ये श्रीरंगपट्टणम येथे झालेल्या युद्धामध्ये टिपू सुलतान मारला गेला, मरण पावला। इंग्रज एवढ्यावरच थांबले नाही विद्यार्थी मित्रांनो। इसवी सन 1843 मध्ये इंग्रजांनी सिंध प्रांतावर ताबा घेतला। याच वेळेस शीख सत्तेकडे सुद्धा ते गेलेले आहेत। पंजाबमधील सत्ता रणजित सिंह यांच्या हाती होती। त्यांच्यानंतर त्यांचा अल्पवयीन मुलगा दलीप सिंग हा गादीवर बसला, पण तो लहान असल्यामुळे त्याची आई राणी जिंदल राज्याचा कारभार पाहू लागली। यावेळेस शीखांना भीती वाटली की इंग्रज पंजाबवर हल्ला करणार असा समज झाला आणि त्यांनी आ बैल मुझे मार या पद्धतीने इंग्रजांविरुद्ध युद्ध केलं। त्यात मात्र शीखांचा पराभव झाला। मुलतानचा अधिकारी मुलतान याने इंग्रजांविरुद्ध बंड केलं। दुसऱ्या युद्धातही शीख पराभूत झाले आणि या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो इसवी सन 1849 मध्ये इंग्रजांनी पंजाबचा प्रदेश सुद्धा आपल्या ताब्यात घेतला आणि अशा तऱ्हेने भारतामध्ये ब्रिटिश सत्ता फोफवायला सुरुवात झाली। या नोट्स तुम्हाला हव्या असतील तर वरती संपर्क क्रमांक दिला आहे, त्यावर नक्कीच संपर्क करा। ब्रिटिश सत्तेचा काय परिणाम झाला? तर त्यावेळेस मुंबई इंग्रजांचं पश्चिम भारतातलं प्रमुख केंद्र होतं। या प्रदेशावर मराठ्यांची घट्ट पकड होती। त्याच वेळेस माधवराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर त्यांचा जो चुलता होता त्याचं नाव होतं रघुनाथराव पेशवे, यांना पदाची लालसा निर्माण झाली आणि त्या लालसेपोटी यांनी सुद्धा इंग्रजांची मदत मागितली। त्यामुळे मराठ्यांच्या राजकारणामध्ये इंग्रजांचा शिरकाव झाला। म्हणजे आपण स्वतःहून त्यांना एका अर्थाने आओ आओ असं करून घेतलेलं आहे, लक्षात ठेवा। इसवी सन 1774 इसवी सन 1818च्या दरम्यान इंग्रज मराठे यांच्यामध्ये सुद्धा 3 युद्ध झाली आणि इसवी सन 1782 मध्ये जे पहिलं इंग्रज मराठा युद्ध संपलं ते का संपलं तर त्यावेळेस एक तह करण्यात आला
तो आहे इसवी सन 1782चा तह, त्याला सालबाईचा तह असं म्हटलं जातं. इसवी सन 1798मध्ये लॉर्ड वेलस्ली हा गव्हर्नर जनरल म्हणून भारतात आला. त्याने भारतीय सत्ताधीशांशी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणी केलाय? तैनाती फौजेचा करार लॉर्ड वेलस्ली या गव्हर्नर जनरलने 1798मध्ये. मग भारतातील काही सत्ताधीशांनी ही पद्धत स्वीकारली आणि स्वतःचं स्वातंत्र्य मात्र यामध्ये गमावलं. त्याच वेळेस इसवी सन 1802ला दुसऱ्या बाजीराव पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. हा जो तह झाला त्याच तहाला वसईचा तह म्हणतात आणि तो 1802 मधला आहे. यामध्ये इंग्रजांचा हस्तक्षेप वाढू लागल्याने दुसऱ्या बाजीरावाने इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारले. त्यांचा सुद्धा पराभव झाला आणि इसवी सन 1818मध्ये विद्यार्थी मित्रांनो मराठ्यांनी आपली सत्ता गमावली. त्याच काळात मुघलांची राजधानी दिल्ली प्रत्यक्षात दौलतराव शिंदे यांच्या नियंत्रणाखाली होती. शिंदे यांच्या फौजेचा पराभव करून जनरल लेक याने मुघल बादशाहाला ताब्यात घेतलं आणि समग्र हिंदुस्थान जिंकला. इंग्रजांनी त्याच वेळेस सातारच्या छत्रपती प्रतापसिंह यांच्याशी तह करून ग्रँड डफ या अधिकाऱ्याची त्यांना राज्यकारभारात मदत करण्यासाठी नेमणूक केली. परंतु प्रतापसिंह यांना गादीवर पदच्युत करून त्यांना काशीला पाठवलं गेलं. प्रतापसिंह यांना तेथेच त्यांचा 1847ला मृत्यू झाला. त्याच वेळेस छत्रपती प्रतापसिंह यांचे कारभारी रंगो बापूजी गुप्ते, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. छत्रपती प्रतापसिंह यांचे कारभारी रंगो बापूजी गुप्ते यांनी इंग्लंडला जाऊन ह्या अन्यायाविरुद्ध दाद मागितली, परंतु विद्यार्थी मित्रांनो त्यांना यश मिळालं नाही. पुढे लॉर्ड डलहौसीने दत्तक विधान नामंजूर करून इसवी सन 1848मध्ये सातारचं जे राज्य होतं ते खालसा केलं. छत्रपती प्रतापसिंह यांनी 1827मध्ये राजनीतीविषयक सभानीती नावाचा ग्रंथ लिहिला. बघा, छत्रपती प्रतापसिंह यांनी 1827मध्ये कोणता ग्रंथ लिहिला? सभानीती नावाचा ग्रंथ लिहिला. पण हा ग्रंथ लिहून सुद्धा इंग्रजांनी ज्या पद्धतीने साम्राज्य मिळवायचं अगदी सहजपणे मिळवलं. ही आपली शोकांतिका आहे. त्याच वेळेस दुहेरी राज्य व्यवस्था अस्तित्वात आली. रॉबर्ट क्लाईव्ह 1765मध्ये बंगालमध्ये त्याने दुहेरी राजव्यवस्था अस्तित्वात आणली. दुहेरी राजव्यवस्था म्हणजे काय? महसूल कोणी गोळा करायचा? तर ईस्ट इंडिया कंपनीने. शांतता सुव्यवस्था कोणी राखायची? तर नवाबाने. बरोबर आहे की नाही? म्हणजे जहा माल आहे वहा हम है. जिथे शांतता आणि सुव्यवस्था असेल तिथे तुम्ही जा, जिथे पैसा मिळतोय तिथे आम्ही जाऊ. हे धोरण जे स्वीकारलं त्यालाच म्हटलं जातं दुहेरी राजव्यवस्था आणि याचं कारण आहे रॉबर्ट क्लाईव्ह. याच वेळेस अनेक रेग्युलेटिंग ॲक्ट झाले. त्यामधला 1773चा जो रेग्युलेटिंग ॲक्ट झाला त्यानुसार बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरल असा हुद्दा देण्यात आला. आणि विद्यार्थी मित्रांनो वॉरन हेस्टिंग हा पहिला गव्हर्नर जनरल झाला. मुंबई मद्रास इलाख्याच्या धोरणांवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार त्याला मिळाला. त्याच काळामध्ये इसवी सन 1784मध्ये पीटचा भारतविषयक कायदा मंजूर झाला. परीक्षेला या जोड्या विचारल्या जाऊ शकतात. 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट असेल, त्यानुसार काय झालं होतं? 1784मध्ये काय झालं होतं? पीटचा ॲक्ट भारतविषयक कायदा मंजूर झाला. या कायद्यान्वये कंपनीच्या भारतातील राज्यकारभारावर पार्लमेंटचं नियंत्रण ठेवण्यासाठी एक कायम स्वरूपाचे नियामक मंडळ स्थापन करण्यात आले. त्याच वेळेस इसवी सन 1813, 1833 आणि 1853 अशा 20-20 वर्षांच्या गॅपने कंपनीच्या कारभारात फेरबदल करणारे कायदे पार्लमेंटने केले. याच वेळेस काही चांगल्या घटनासुद्धा घडलेल्या आहेत. लॉर्ड कॉर्नवॉलिस जो होता याने नोकरशाहीची निर्मिती केली. अधिकाऱ्यांची भरती ICS तेव्हाचं आजचं IAS इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस या स्पर्धात्मक परीक्षेद्वारे केली जाऊ लागली. त्याच वेळेस लॉर्ड मेकॉलेच्या नेतृत्वाखाली स्थापन करण्यात आलेल्या विधी समितीने कायद्याची एक संहिता तयार केली आणि हाच कायदा
संपूर्ण भारतामध्ये एकच कायदा लागू केला। त्याच काळात झालेल्या काही छान घडामोडी बघा। 1853 मध्ये मुंबई ते ठाणे रेल्वे मार्गावर रेल्वे सुरू झाली। 1853 मध्येच मुंबईत पहिली कापड गिरणी सुरू झाली। 1855 मध्ये बंगाल येथील रिश्रा नावाच्या प्रांतामध्ये तागाची पहिली गिरणी सुरू झाली। त्याच काळामध्ये 1784 मध्ये विल्यम जोन्स या इंग्रज अधिकाऱ्याने कोलकाता येथे एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल ही संस्था स्थापन केली। 1784 मध्ये विल्यम जोन्स या इंग्रज अधिकाऱ्याने। त्याच वेळेस मॅक्स मुलर हा जर्मन विचारवंत भारतीय धर्म, भाषा, इतिहास यांचा गाढा अभ्यासक होता। 1829 मध्ये लॉर्ड बेटिंग जो होता, या लॉर्ड बेटिंगने सतीबंदीचा कायदा केला, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो। 1829 लॉर्ड बेटिंग सतीबंदीचा कायदा केला। 1856 मध्ये लॉर्ड डलहौसीने विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा केला 1856 मध्ये। आणि आपल्यासाठी TET साठी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, लॉर्ड मेकॉलेच्या शिफारशीनुसार 1835 मध्ये भारतात इंग्रजी शिक्षण सुरू झाले। भारतात इंग्रजी शिक्षण कधी सुरू झाले? 1835 मध्ये लॉर्ड मेकॉलेच्या शिफारशीनुसार। 1857 मध्ये फार महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे कोलकाता, मुंबई आणि मद्रास येथे विद्यापीठांची स्थापना करण्यात आली। आज आपण 8वीच्या इतिहासाचा भाग पहिला पाहिला। उद्यामध्ये दुसरा तिसरा भाग आपण बघणार आहोत। तर त्या तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला, या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला, कमेंट्स करायला विसरू नका। आणि विद्यार्थी मित्रांनो, या नोट्स तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच दिलेल्या क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकतात, 9921870820। हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जेणेकरून जे TET देणारे विद्यार्थी आहेत, या TET देणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा नक्कीच काय होईल, फायदा होईल, याबद्दल मला शंका नाही। धन्यवाद। शुभरात्री।